धम्मपद लोकवग्गो नवे कदरिया देवलोकं वजंती बाला हवे न पसंसंती दानं धीरोच दानं अनुमोदमानो तेने वसो होती सुखी परत. कंजूस देवलोकाला जात नाहीत, मूर्ख दानाची प्रशंसा करीत नाहीत. दानाला अनुमोदन देणारा शहाणा माणूस त्या सत्कृत्याने परलोकी सुखी होतो. अर्थकथा. एका राजाने फार मोठी संपत्ती बुद्धाला आणि संघाला भिक्षा देण्यात खर्च केली. एका मंत्र्याला ते आवडले नाही, तर दुसऱ्याला आनंद झाला. त्यांचे परस्पर विरोधी दृष्टिकोन लक्षात घेऊन बुद्धांनी ही गाथा राजाच्या संदर्भात उच्चारली.